आजपर्यंत तुम्ही खूप वेगवेगळ्या चवीचे पराठे खाऊन बघितले असेल, पण एकदा जर का या पराठ्याची चव चाखाल ना, तर तुम्ही सुद्धा म्हणाल, की यापेक्षा चविष्ट पराठा मी याआधी कधीच खाल्ला नाही. बरं, हा पराठा फक्त चविष्टच नाही, तर पौष्टिकसुद्धा आहे. आतमध्ये भरपूर सारण भरलेला, वरून अगदी मऊ लुसलुशीत असं आवरण, जे जिभेवर ठेवताच अलगद विरघळून जातो. लहान मुलांना सुद्धा हा पराठा खूप आवडेल, नक्की ट्राय करून बघा. तर हा पराठा बनवण्यासाठी आपण इथे ताजा मटार घेतलेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि याचं बारीक वाटण तयार करायचं. पराठ्याचं सारण बनवण्यासाठी मी इंडस व्हॅली या ब्रँडची सुपर स्मूथ कास्ट आयर्नची कढई वापरते आहे. 2.5 लिटरची कॅपॅसिटी असलेली ही कढई टॉक्झिन फ्री आहे. आता सध्या ख्रिसमस सेल सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला 50% डिस्काउंटसुद्धा मिळू शकतं आणि वर दिलेला माझा कुपन कोड जर तुम्ही वापराल तर फ्लॅट 15% डिस्काउंटसुद्धा मिळेल. त्याचबरोबर पराठे शेकण्यासाठी मी इंडस व्हॅली याच ब्रँडचा सुपर स्मूथ कास्ट आयर्नचा तवा वापरते आहे. ही दोनही भांडी एवढी मजबूत आहे ना, की एकदा घेतल्यानंतर पिढ्यानपिढ्या भांडी घेण्याची सुद्धा गरज पडत नाही. इंडक्शन सेफ आहे, टॉक्झिन्स फ्री आहे, नॉनस्टिकसुद्धा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही माझा कुपन कोड वापरून या दोन्ही प्रॉडक्ट्सवर फ्लॅट 15% डिस्काउंट मिळवू शकता आणि ख्रिसमस डेचा सेल सुरू आहे ना, त्यामुळे 50% डिस्काउंटसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. चला, आता पराठ्यांचा डो तयार करण्यासाठी एक उकडलेला बटाटा किसून घ्यायचा. यामध्ये 1 चमचा घट्टसर दही घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 ते 3 मोठे चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही मैद्याचा वापर करून सुद्धा या पराठ्याची पारी तयार करू शकता. 1 चमचा तूप घालायचं आणि डो घट्टच मळायचा आहे, कारण बटाट्याला पाणी सुटून हा डो अजून पातळ होऊ शकतो. डो जोवर मुरते आहे तोवर आपण सारण तयार करूया. त्यासाठी मी कास्ट आयर्नची कढई घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा बटर घालायचं. तेल आणि बटर गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचं. एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची. पेस्ट परतून झाली की यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची, 2 चमचे धनेपूड घालायचं, अगदी थोडा किचन किंग मसाला किंवा स्किप करू शकता आणि थोडा गरम मसाला घालायचा. मसाले छान मंद आचेवर परतून झाले की मिक्सरमध्ये मटारचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ना, ते 5-1 मिनिटासाठी अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं. कढई सोडायला लागलं की यामध्ये आपल्याला अर्धा उकडलेला बटाटा घालायचा आहे. यामुळे सारणला बाइंडिंगसुद्धा छान येते आणि चवही मस्त येते. बटाटा मी असाच कुचकरून घेतलेला आहे आणि त्यानंतर मॅशरनी छान एकजीव करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोबतच मी इथे पनीरसुद्धा घालते आहे. यामुळे पराठा पौष्टिकसुद्धा बनतो आणि चवीलाही खूप मस्त लागतो. तुम्हाला आवडत असेल तर चीजसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. चिरलेली कोथिंबीर घालायची. आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. हे सारण गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण पसरवून ठेवूया. गरम गरम सारण जर पराठ्यामध्ये भरलं ना, तर पराठे फुटतात. त्यामुळे पूर्णपणे गार करायचं आहे. चला, पराठे बनवण्यासाठी इथे मी कास्ट आयर्नचा तवा गरम करून घेते आहे. आपण जो डो मुरायला ठेवलेला होता ना, तो छान मुरल्या गेलेला आहे. पण जसं मी तुम्हाला सांगितलं, यामध्ये आपण उकडलेला बटाटा घातला आहे ना, त्यामुळे काही वेळानंतर डो ओलसर होऊन जातो, चिकट होऊन जातो. त्यामुळे थोडं कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं. चला, आता पराठे बनवण्यासाठी एक छोटा बॉल घ्यायचा. कोरड्या गव्हाच्या पिठाचं घोळण वापरायचं आणि एक छोटी चपाती लाटायची आहे. खूप जाड नको किंवा पातळही नको, अशा पद्धतीने लाटून घ्यायची. आता यामध्ये जे मटारचं सारण आपण तयार करून गार केलेलं होतं ना, ते भरायचं आहे. लक्षात ठेवायचं, सारण गार झाल्यानंतरच भरायचं आहे. भरपूर सारण भरायचं. हा पराठा अजिबात फाटत नाही. अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी आकार द्यायचा आहे. तुम्हाला जसा पराठा आवडत असेल ना, तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. गोलाकारही बनवू शकता. मी इथे त्रिकोणी आकार दिलेला आहे. कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा. आपण वरच्या पारीमध्ये बनवत असताना बटाटाही घातलेला आहे आणि दहीसुद्धा घातलेलं आहे आणि पारी बनवत असताना गव्हाचं पीठ मऊ लुसलुशीत मळून घेतलेलं होतं. त्यामुळे जेव्हा आपण पराठा लाटतो ना, तेव्हा अजिबात फाटत नाही आणि चवीलाही मस्त लागतो. सारण अगदी मऊ लुसलुशीत बनतं. तवा मध्यम आचेवर गरम करून झाल्यानंतर तव्यावर पराठा घालायचा. तुम्ही तूप घालून शेकू शकता, बटर घालून किंवा तेल घालून सुद्धा पराठा शेकता येतो. बघा किती मस्त टम्म फुगलेला आहे. या पराठ्यामधून सारण अजिबात फुटून बाहेर येत नाही. तुम्हाला हवं तेवढं सारण तुम्ही यामध्ये भरू शकता. मला थोडा डाग जास्त पडलेला पराठा आवडतो, त्यामुळे मी पराठा जास्त शिजवून घेत असते. तुम्हाला जर खूप जास्त डाग पडलेला पराठा आवडत नसेल, तर तुम्ही हलके डाग पडल्यानंतर सुद्धा पराठा तव्यावरून काढून घेऊ शकता. तर चला, या पद्धतीने मी दुसरा पराठासुद्धा तुम्हाला शेकून दाखवते आहे. हा पराठा मी जास्त शेकलेला नव्हता. अगदी हलके डाग पडल्यानंतरच याला काढून घेतलं.
हा पराठा शेकण्यासाठी मी तेलाचा वापर केलेला आहे. पहिला पराठा मी तुपामध्ये बनवलेला होता. तसं बघायला गेलं तर पराठे जे आहेत ना, ते बटरमध्ये किंवा तुपामध्ये बनवलेले जास्त चविष्ट लागतात आणि पौष्टिकसुद्धा बनतात. पण तुम्हाला जर असं वाटत असेल ना, की पराठे खूप काळपर्यंत अगदी मऊ लुसलुशीतच राहावे, तर पराठा तेलामध्ये बनवा. कारण तेल हे गोठत नसतं. बटर किंवा तूप जे असतं ना, काही वेळानंतर घट्ट होतं. त्यामुळे पराठासुद्धा काही वेळानंतर वातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे पराठे शेकत असताना शक्यतोवर तेलाचा वापर करावा. शेंगदाणा तेल असेल ना, तर पराठ्याला चव खूप मस्त येते. हा पराठा बघा, सर्व पराठे जेवढेही मी बनवले होते ना, मस्त टम्म फुगलेले होते. दिसायला जेवढा सुंदर दिसतोय ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतो हा पराठा आणि पौष्टिक तर आहेच. हा पराठा जर एकदा तुम्ही ट्राय कराल ना, तर खरंच सांगते बाकी पराठ्याची चव तुम्ही नेहमीसाठी विसरून जाल. पराठ्याच्या आतमध्ये सारण बघा किती काठोकाठ भरलेलं आहे आणि वरची पारी बघा इतकी मऊलुसलुशीत झालेली आहे ना, की जिभेवर ठेवताच अलगद विरघळून जाईल. पराठ्याची रेसिपी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुम्हाला कास्ट आयर्नची ही भांडी ऑर्डर करायची असेल, तर दोन्ही प्रॉडक्टच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे आणि आता डिस्काउंट सुरू आहे ना, त्यामुळे या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. लगेच ही भांडी ऑर्डर करा. लवकरच भेटूया. तोवर व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.